डिफरंटिएशन मॅथ्स पार्ट 2 चॅप्टर नंबर 1. लास्ट लेक्चरला आपण डिफरंटिएशनचं मिनिंग पाहिलं, व्हॉट इज मीन बाय डिफरंटिएशन. डेरिव्हेटिव्हचे काही फॉर्म्युले पाहिले, तेच फॉर्म्युले जे मी इथे आत्ता लिहिलेले आहेत. एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह होता एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1, ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स, ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. ए म्हणजे कॉन्स्टंट, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन एक्स, टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक स्क्वेअर एक्स, सेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेक एक्स इंटू टॅन एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह होता 1 अपॉन 2 रूट एक्स, 1 अपॉन एक्सचा डेरिव्हेटिव्ह होता मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, कॉस एक्सचा मायनस साइन एक्स. रूल्स पाहिले, रूल्स ऑफ डिफरंटिएशन. यू प्लस फी, तर यूचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह प्लस फीचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, मायनस साइन असेल तर मायनस. आणि प्रोडक्ट रूल पाहिला, यू इंटू फी, यू बाजूला ठेवला फीचा डेरिव्हेटिव्ह प्लस फी बाजूला ठेवला यूचा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, आपण लास्ट लेक्चरला पाहिलं होतं. आता एक थिअरम आहे, त्याला आपण चेन रूल पण म्हणतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ कंपोजिट फंक्शन. स्टेटमेंट काय त्याचं, इफ y इज इक्वल टू एफ ऑफ यू इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. y हे डिफरन्शिएबल फंक्शन आहे कोणाचं, यूचं. y इज इक्वल टू एफ ऑफ यू इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू. याचं मिनिंग असं होतं, जर यू चेंज झाला तर y चेंज होणार आहे. म्हणजेच y डिपेंड आहे कुणावरती, यू वरती. यू चेंज झाला तर y चेंज होणार. आणि u इज इक्वल टू जी ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. एक्स पण यू पण कोणाचं फंक्शन आहे, एक्सचं फंक्शन आहे. म्हणजे एक्स चेंज झाला तर यू चेंज होणार आहे. सच दॅट द कंपोजिट फंक्शन वाय इज इक्वल टू एफ ऑफ जी ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स. देन डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल डी वाय अपॉन डी यू इंटू डी यू अपॉन डी एक्स. याचं मिनिंग पहा काय आहे. याला आपण चेन रूल पण म्हणतो. y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u, म्हणजेच y इज इक्वल टू एफ ऑफ यू असं काहीतरी फंक्शन आहे. म्हणजे असं काहीतरी फंक्शन असेल y इज इक्वल टू साइन यू वगैरे. ठीक आहे, म्हणजे u चेंज झाला तर y चेंज होणार आहे. म्हणजेच y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ u अँड u इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. x चेंज झाला तर u चेंज होणार. म्हणजे असं एखादं फंक्शन असेल u इज इक्वल टू 3x काहीतरी असेल, u इज इक्वल टू 3x म्हणजे x चेंज झाला तर u चेंज होणार आहे. म्हणजेच x चेंज झाला तर u चेंज होणार आणि u चेंज झाला तर y चेंज होणार. म्हणजेच आपण डायरेक्ट असं लिहू शकतो, y इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो, x चेंज झाला तरी काय चेंज होतोय, y. ठीक आहे, म्हणजे ह्याला आपण कसं लिहू शकतो, डी यू अपॉन डी एक्स. एक्स चेंज झाला तर यू चेंज होतोय, यू चेंज झाला तर वाय चेंज होतोय. म्हणजेच आपण डायरेक्टली असं लिहू शकतो, डी वाय अपॉन डी एक्स. म्हणजेच एक्स चेंज झाला तर डायरेक्टली वाय चेंज होतोय. आणि हे याला आपण चेन रूल म्हणतो, एक प्रकारची चेन आहे. ह्याच्या पुढे पण अजून कोण असता, एक्स जर कोणाचं तरी फंक्शन असतं, सपोज टीचं फंक्शन आहे, एक्स इज इक्वल टू काहीतरी असेल, तर तो पण पुढे आला असता, डी एक्स अपॉन डी टी वगैरे. एक प्रकारची चेन आहे, म्हणून आपण याला चेन रूल म्हणतो. ठीक आहे, आता इथे पहा, डी यू कट झाले तर राहिलं काय, डी वाय अपॉन डी एक्स. ठीक आहे, वाय फंक्शन आहे डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ यू, म्हणजे यू चेंज झाला की वाय चेंज होणार. यू डिफरन्शिएबल फंक्शन आहे एक्सचं, म्हणजे एक्स चेंज झाला तर यू चेंज होणार. म्हणजेच आपण डायरेक्टली म्हणू शकतो की एक्स चेंज झाला तर कोण चेंज होतोय, वाय. ओके, म्हणजेच डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल डी वाय अपॉन डी यू इंटू डी यू अपॉन डी एक्स हा चेन रूल आहे आपला. ठीक आहे, आता याच्यावरती आपण एक्झाम्पल पाहूयात. बुक्समध्ये तुम्हाला काही
सॉल्व एक्झाम्पल दिलेले आहेत. आपण पहिल्यांदा ते पाहूयात 2-3 एक्झाम्पल, नंतर एक्झरसाइज 1.1 सुरू करूयात. ठीक आहे. एक्झाम्पल काय आहे, क्वेश्चन विचारलाय काय, डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन विथ रिस्पेक्ट टू एक्स. आणि पहिले एक्झाम्पल दिले y इज इक्वल टू रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. हे फर्स्ट एक्झाम्पल आहे, y इज इक्वल टू रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. आता ह्याच्या दोन मेथड दिल्या सॉल्व करण्याच्या, दोन मेथड दिल्या त्याच्या सॉल्व करण्याच्या. y इज इक्वल रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. मेथड 1 काय पहा, आपल्याला रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, 1/2 रूट एक्स. हे टूनच ठेवायचे. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स. हे कसे आले तुम्हाला सांगितलेत लास्ट लेक्चरला. असं एक फंक्शन आहे y इज इक्वल रूट एक्स स्क्वेअर प्लस 5. मग आता याच्यामध्ये u ला कन्सिडर करायचं. कन्सिडर u इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 5. लेट u इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 5. एक्स स्क्वेअर प्लस 5 ला म्हणलं u. मग u जर एक्स स्क्वेअर प्लस 5 झाला तर y काय असणार आहे, रूट u. बरोबर. आता पाहिजे आपण चेन रूल लावू शकतो. x चेंज झाला तर u चेंज होणार आणि u चेंज झाला तर y चेंज होणार. y इज इक्वल टू रूट u. मग इथे आपण चेन रूल वापरूयात. काय चेन रूल, dy अपॉन dx इज इक्वल टू dy अपॉन du इंटू du अपॉन dx. मग काढूयात याला इक्वेशन, वाटलंच तर 1 देऊयात. du अपॉन dx काढूयात. u काय आहे, एक्स स्क्वेअर प्लस 5. मग du अपॉन dx काय असणार आहे, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला आपला, एक्स रेस टू एन. याचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. मग इथं एन कोण आहे, 2, म्हणजेच त्याचा डेरिव्हेटिव्ह असणार 2x. 2 मायनस 1 म्हणजेच 1. नाही लिहिला तरी चालेल. आणि हा 5 कॉन्स्टंट आहे आणि 5चा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 0. ठीक आहे ना. दोन फंक्शन आहे, मध्ये साईन काय आहे, प्लस आहे. मग u प्लस फी रूल वापरला आपला. काय आहे, y इज इक्वल टू u प्लस फी जर असेल, dy अपॉन dx इज इक्वल टू du अपॉन dx प्लस dv अपॉन dx. u चा सेपरेट डेरिव्हेटिव्ह प्लस फीचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह प्लस याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. हा कॉन्स्टंट फंक्शन आहे म्हणून याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 0. आणि एक्स स्क्वेअरचा झाला 2x. याचा निघाला डेरिव्हेटिव्ह. याचा काढूयात आता. y काय आहे, रूट u. मग dy अपॉन du काय असेल, 1/2 रूट u. कारण रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे 1/2 रूट एक्स. मग रूट u चा काय असणार आहे, 1/2 रूट u. पुटअप करूयात ह्याच्यामध्ये व्हॅल्यू. देअरफॉर dy अपॉन dx इज इक्वल टू dy अपॉन du 1/2 रूट u इंटू dy अपॉन dx, सॉरी du ह्या du अपॉन dx 2x. 2 कॅन्सल, म्हणजेच dy अपॉन dx आला आपला x अपॉन रूट u. रूट u लाच आपण असं लिहू शकतो, u म्हणजेच काय पुटअप केलंय आपण, एक्स स्क्वेअर प्लस 5. ठीक आहे. ही झाली मेथड नंबर 1. दुसरी मेथड पहा. बुक्समध्ये तुम्हाला दिलेले एक्झाम्पल काय आहे, y इज इक्वल टू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 5. बुक्समध्ये तुम्हाला दिलंय की माइंडमध्ये कन्सिडर करायचं की ह्याला u कन्सिडर करायचं. ठीक आहे, माइंडमध्ये याला u कन्सिडर करायचं, पण याला u नाही एक्सच कन्सिडर करायचं. माइंडमध्ये याला एक्सच कन्सिडर करायचं. पहा डेरिव्हेटिव्ह काढायचं. आता सगळे एक्झाम्पल आपण याच मेथडने सॉल्व्ह करणार आहेत पुढचे. याचा डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. याला आपण एक्स कन्सिडर करूयात. मग रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, रूट एक्सचा 1/2 रूट एक्स. याचा डेरिव्हेटिव्ह dy अपॉन dx, हे yचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x. d अपॉन dx रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 5. देअरफॉर dy अपॉन dx इज इक्वल टू
याला x कन्सिडर केलं, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स म्हणजेच 1/2 एक्स काय एक्स स्क्वेअर प्लस 5. ओके, आता पुढे पहा, ह्याला आपण x कन्सिडर केलं पण तो x आहे का, तो x नाही, म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx कुणाचा एक्स स्क्वेअर प्लस 5चा. देअरफॉर ह्याचा डेरिव्हेटिव्ह काढला तर इकडे काही चेंज नाही करायचा. dy/dx इज इक्वल टू 1/2 रूट मध्ये एक्स स्क्वेअर प्लस 5, एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस 5 कॉन्स्टंट फंक्शन, त्याचा डेरिव्हेटिव्ह 0, 2 2 कॅन्सल. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू एक्स अपॉन रूट मध्ये एक्स स्क्वेअर प्लस 5. दिस इज अवर फायनल आन्सर. ठीक आहे, दोन्ही आन्सर काय आले इक्वल आले, पण ही मेथड्स थोडीशी इझी आहे. ठीक आहे, आणि एक्झाम्पल सॉल्व करताना पुढे कोणता रूल यूज केला तो लिहायचा. इथे काय कोणता रूल, कोणता डेरिव्हेटिव्ह वापरला आपण, रूट एक्सचा, y इज इक्वल रूट एक्स म्हणजेच dy/dx इज इक्वल 1/2 रूट एक्स. ओके, सेकंड एक्झाम्पल पहा. सेकंड एक्झाम्पल, y इज इक्वल टू साइन इंटू लॉग एक्स, y इज इक्वल टू साइन इंटू लॉग एक्स. आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहिती आहे कुणाचा, y इज इक्वल टू साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे. मग dy/dx साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय कॉस एक्स. मग याला कन्सिडर करूयात आपण x. मग याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x म्हणजेच dy/dx. d/dx कशाचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, साइन इंटू लॉग एक्स. देअरफॉर याला कन्सिडर केलं x, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स म्हणजेच कॉस एक्स काय आपला लॉग एक्स, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू लॉग एक्स. आणि लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x. देअरफॉर कॉस लॉग एक्स इंटू लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/x हे झालं आपलं फायनल आन्सर, म्हणजेच कॉस इंटू लॉग एक्स अपॉन एक्स. ओके, हे सॉल्व एक्झाम्पल मधले एक्झाम्पल आहेत. अजून एक एक्झाम्पल आहे काय, y इज इक्वल टू e⁻tan x, y इज इक्वल टू e⁻tan x. आपल्याला डेरिव्हेटिव्ह माहिती आहे कुणाचा, y इज इक्वल टू e⁻x चा, y इज इक्वल टू e⁻x. याचा डेरिव्हेटिव्ह काय e⁻x चा, e⁻xच. याला कन्सिडर करूयात आपण x. मग याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy/dx इज इक्वल टू d/dx y काय e⁻tan x. dy/dx डेरिव्हेटिव्ह ऑफ हा काय डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x, डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x. e⁻x चा डेरिव्हेटिव्ह e⁻xच म्हणजेच e⁻tan x, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx इंटू tan x. आणि tan x चा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला, tan x चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x म्हणजेच sec स्क्वेअर x. म्हणजे ह्याचा आन्सर लिहू शकतो e⁻tan x, tan x चा डेरिव्हेटिव्ह sec स्क्वेअर x. दिस इज अवर फायनल आन्सर. अजून एक एक्झाम्पल आहे पुढे, y इज इक्वल टू रूट साइन एक्स क्यूब, y इज इक्वल टू रूट साइन एक्स क्यूब. पहा, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x म्हणजेच dy/dx इज इक्वल टू d/dx y काय रूट साइन एक्स क्यूब.
आता आपल्याला माहिती आहे y इज इक्वल टू रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो, dy अपॉन dx इज इक्वल टू 1/2 रूट एक्स. यू शुड नो रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, याला कन्सिडर करणार x. देअरफॉर रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स काय साइन एक्स क्यूब. ठीक आहे ना, याला x कन्सिडर केलं तर याचा रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट साइन एक्स क्यूब. पण तो x नाही आहे म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा, साइन एक्स क्यूबचा. इकडे डेरिव्हेटिव्ह काढला, नो चेंज. आता देअरफॉर 1/2 रूट मध्ये साइन एक्स क्यूब. आता पहा इथे काय आहे, साइन एक्स क्यूब, y इज इक्वल टू साइन एक्स, म्हणजे साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, कॉस एक्स. पण इथे साइन एक्स नाही आहे, साइन एक्स क्यूब आहे. मग याला कन्सिडर करणार आता एक्स. एक्स क्यूबला कन्सिडर केलं एक्स, मग साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, कॉस, आणि एक्स काय आहे, एक्स क्यूब. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह एक्स क्यूब. ओके. देअरफॉर 1/2 रूट मध्ये साइन एक्स क्यूब हा नो चेंज. आता कॉस एक्स क्यूब आणि एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह काय, 3x². यालाच आपण असं लिहू शकतो काय, 3/2, ठीक आहे, इंटू कॉस एक्स क्यूब अपॉन रूटमध्ये साइन एक्स क्यूब इंटू x². ठीक आहे, हे झालं तुमचं फायनल आन्सर. ओके. लेट्स स्टार्ट एक्झरसाइज 1.1. फर्स्ट क्वेश्चन आहे डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. क्वेश्चन तेच असणार जवळपास, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. त्यातलं पहिलं एक्झाम्पल आहे x³ - 2x - 1 ब्रॅकेटमध्ये x³ - 2x - 1 ब्रॅकेट कंप्लीट रेस टू 5. फॉर्म्युले सगळे तुम्हाला माहिती असतील. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स, टॅन एक्सचा sec² x, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, 1/x चा डेरिव्हेटिव्ह मायनस 1/x², रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, x⁻n चा फॉर्म्युला n इंटू x⁻n-1. हे फॉर्म्युले तुम्हाला माहिती आहेत. ठीक आहे. पहिलं एक्झाम्पल आहे x³ - 2x - 1 ब्रॅकेट कंप्लीट रेस टू 5. ह्याला आपण y म्हणूयात, काहीतरी फंक्शन आहे मग त्याला नाव देऊयात y इज इक्वल टू x³ - 2x - 1 रेस टू 5. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट करूयात विथ रिस्पेक्ट टू एक्स, म्हणजेच dy अपॉन dx इज इक्वल टू d अपॉन dx इंटू x³ - 2x - 1 रेस टू 5. आता याला आपण कन्सिडर करणार x. मग x⁻n चा फॉर्म्युला काय आहे, d अपॉन dx, x⁻n चा डेरिव्हेटिव्ह आहे n इंटू x⁻n-1. हे ते n कोण आहे, 5. मग याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy अपॉन dx इज इक्वल टू 5 इंटू x³ - 2x - 1 रेस टू n-1 म्हणजेच 4. पा याला आपण सगळ्याला कन्सिडर केलं x. x⁻n चा फॉर्म्युला वापरला, झालं. पण हा x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d अपॉन dx, x³ - 2x - 1. ठीक आहे. आणि आता इथे कोणता रूल वापरणार, प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढणार. म्हणजेच आता इकडे नो चेंज, 5 इंटू x³ - 2x - 1 रेस टू 4. x³ चा डेरिव्हेटिव्ह 3x². बरोबर ना. सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढणार. x³ चा डेरिव्हेटिव्ह x⁻n चा फॉर्म्युला वापरला 3x² मायनस 2x चा डेरिव्हेटिव्ह 2. आता पहा 2x चा डेरिव्हेटिव्ह 2 का, y इज इक्वल टू x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे, 1. y इज इक्वल टू x चा डेरिव्हेटिव्ह काय आहे, 1.
आणि y इज इक्वल टू 2 चा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy अपॉन dx, y इज इक्वल टू 2 चा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, 0. पण जेव्हा y इज इक्वल टू 2x असणार आहे तेव्हा 2 ह्याला मल्टिप्लाय, तो कॉन्स्टंट फंक्शन आपण बाजूला ठेवतो आणि डेरिव्हेटिव्ह काढतो कुणाचा, x चा. तो कॉन्स्टंट आहे म्हणून तो बाजूला ठेवला आणि x चा डेरिव्हेटिव्ह म्हणजेच 1, म्हणजे ह्याचा आन्सर आलं 2. ठीक आहे. Therefore फायनल आन्सर काय आलं, 5 into x raised to 3 minus 2x minus 1 raised to 4 into 3x square minus 2. ओके. सेकंड एक्झाम्पल आहे, ब्रॅकेटमध्ये 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5 ब्रॅकेट कंप्लीट रेस्ट टू 5/2. ठीक आहे. सेकंड एक्झाम्पल आहे, 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5 रेस्ट टू 5/2 ब्रॅकेट कंप्लीट आणि रेस्ट टू 5/2. तर याला एक छोटंसं छानसं नाव देऊयात, y इज इक्वल टू 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5 रेस्ट टू 5/2. ओके. डिफरन्शिएट with respect to x, that is dy upon dx is equal to d upon dx आणि y आहे आपला 2x raised to 3/2 minus 3x raised to 4/3 minus 5 raised to 5/2. याला कन्सिडर करणार आता x, याला कन्सिडर केलं x आणि x रेस्ट टू n चा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे, n इंटू x रेस्ट टू n मायनस 1. x रेस्ट टू n चा डेरिव्हेटिव्ह काय, n इंटू x रेस्ट टू n मायनस 1. ह्याला सगळ्याला कन्सिडर केलं x रेस्ट टू n कोण 5/2. देअरफॉर dy अपॉन dx n खाली म्हणजेच 5/2 x ॲज इट इज 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5 डी अपॉन dx. याला x कन्सिडर केलं पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5. ओके. आता इकडे नो चेंज. देअरफॉर dy अपॉन dx इज इक्वल टू 5/2 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5. हा डेरिव्हेटिव्ह तिघांवरती अप्लाय असणार. करूयात. डी अपॉन dx इंटू 2 बाजूला ठेवूयात कारण कॉन्स्टंट, डी अपॉन dx इंटू x रेस्ट टू 3/2 मायनस 3 बाजूला ठेवला, डेरिव्हेटिव्ह डी अपॉन dx इंटू x रेस्ट टू 4/3 मायनस डी अपॉन dx इंटू 5 कॉन्स्टंट आहे त्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असणार. देअरफॉर dy अपॉन dx इज इक्वल टू 5/2 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5. इथे x रेस्ट टू n चा फॉर्म्युला यूज करणार. 2 बाजूला ठेवला, x रेस्ट टू n चा म्हणजेच n खाली 3/2 x रेस्ट टू 3/2 मायनस 1. ओके. मायनस 3 ॲज इट इज x रेस्ट टू n चा फॉर्म्युला म्हणजेच 4/3 इंटू x रेस्ट टू 4/3 मायनस 1 आणि 5 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असणार. ओके. देन नेक्स्ट स्टेप dy अपॉन dx इज इक्वल टू 5/2 इकडची टर्म ॲज इट इज 5/2 2x रेस्ट टू 3/2 मायनस 3x रेस्ट टू 4/3 मायनस 5. इथे पहा 2 कट 3 कट राहिलं काय 3x रेस्ट टू क्रॉस मल्टिप्लिकेशन पहा 3/2 मायनस 1 म्हणजेच 3 मायनस 2/2 माहिती असेल क्रॉस मल्टिप्लिकेशन 3 मायनस 2 1 म्हणजेच 1/2
म्हणजेच 3x⁻² मायनस 3 कट इथे 4 x 4/3 मायनस 1 क्रॉस मल्टिप्लिकेशन 4 - 3/3 म्हणजेच 4x⁻, इथे काय असणार आहे 4/3 - 1 म्हणजेच 4 - 3/3 म्हणजेच 1/3. ठीक आहे, म्हणजेच मी इथं असं लिहू शकतो 4x⁻, 1/3. ठीक आहे, ठीक आहे, ही टर्म मिळाली आपल्याला. आता यालाच आपण सिम्प्लिफाय करूयात. dy/dx इज इक्वल टू 5/2 2x⁻³ मायनस 3x⁻⁴/3 मायनस 5. इथे काय लिहू शकतो आपण 3x⁻½ म्हणजेच √x माहिती असेल. x⁻½ म्हणजेच √x मायनस 4 x⁻⁴ x⁻⁴ ह्यालाच मीच असं लिहू शकतो रूट. ठीक आहे, 1/2 म्हणजे √x. ठीक आहे, आणि x⁻⁴ म्हणजेच क्यूब रूट. ह्यालाच असं लिहू शकतो 4 × √x³ रूट. ओके, आणि हे झालं आपलं फायनल आन्सर. ठीक आहे, नोट करायचं असेल तर नोट करू शकता किंवा टेक द स्क्रीनशॉट. 3rd नंबरचं एक्झाम्पल आहे. रूटमध्ये x² + 4x - 7. रूटमध्ये x² + 4x - 7. तर याला आपण कन्सिडर करूयात y इज इक्वल टू रूटमध्ये x² + 4x - 7. ओके, आता ही जी टर्म आहे ह्याला करूयात आपण कन्सिडर x. आणि √x चा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे आपल्याला. √x चा डेरिव्हेटिव्ह 1/2 √x. मग ह्याला जर x कन्सिडर केलं तर याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x म्हणजेच dy/dx. याला कन्सिडर केलं x, मग √x चा डेरिव्हेटिव्ह 1/2 आणि x म्हणजेच काय x² + 4x - 7. ओके, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह dy/dx × x² + 4x - 7. तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह. देअरफॉर dy/dx इज इक्वल टू 1/2 रूटमध्ये x² + 4x - 7. इथे सेपरेट डेरिव्हेटिव्ह काढणार. ठीक आहे, 3 फंक्शन आहे तिघांमध्ये, एकामध्ये प्लस मायनस आहे. x² चा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस 4 बाजूला ठेवला, x चा डेरिव्हेटिव्ह 1 म्हणून 4 आणि 7 चा डेरिव्हेटिव्ह 0. ठीक आहे, दॅट इज फायनल आन्सर. dy/dx इज इक्वल टू 2x + 4/√2 रूटमध्ये x² + 4x - 7. आता ते वरून तुम्ही 2 कॉमन काढू शकता. दॅट इज 2 कॉमन काढले तर राहिला काय x + 2. 2 कॉमन काढला x + 2/2 रूटमध्ये x² + 4x - 7. 2 कॅन्सल, दॅट इज फायनल आन्सर x + 2 रूटमध्ये x² + 4x - 7. ओके, 4th नंबर एक्झाम्पल. हॅलो, एक्झाम्पल नंबर 4th. एक्झाम्पल काय रूटमध्ये x² + 1. लेट कन्सिडर y इज इक्वल टू रूटमध्ये x² रूटमध्ये x² + 1. याला कन्सिडर केलं y. आता ही रूटमधली ही जी टर्म आहे याला कन्सिडर करूयात x.
ठीक आहे. हा रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 ह्याला डबल रूट आहे, हे याचं स्वतःचं आणि हे, ठीक आहे. याला कन्सिडर करूयात एक्स, आणि आपल्याला माहिती आहे रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह आहे dy अपॉन डी एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स. मग हा सगळा आपल्यासाठी एक्स झाला, तर याचा डेरिव्हेटिव्ह काय असणार, रूट एक्सचा dy अपॉन डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ठीक आहे. पण तो एक्स नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह डी अपॉन डी एक्स एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ठीक आहे. याचा परत डेरिव्हेटिव्ह. आता इथे दोन फंक्शन, एक आहे एक्स स्क्वेअर आणि दुसरा आहे रूट एक्स स्क्वेअर प्लस 1. याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, याचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, आणि या सगळ्या टर्मला ही टर्म काय असणार आहे, मल्टिप्लाय, दॅट इज डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू याचा डेरिव्हेटिव्ह सेपरेट एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x प्लस याचा डेरिव्हेटिव्ह. आता याला कन्सिडर केलं आपण x, तर रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट एक्स, म्हणजेच 1 अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके. देन dy अपॉन dx इज इक्वल टू ही टर्म ॲज इट इज 1 अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 2x ॲज इट इज प्लस 1 अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x आणि 1 हा कॉन्स्टंट आहे, त्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असणार. ठीक आहे. देन हिअर 2 काय झाले, कॅन्सल. आता ही टर्म याला मल्टिप्लाय करूयात, मल्टिप्लिकेशन. देअरफॉर डी वाय अपॉन डी एक्स ह्या टर्मने ह्याला मल्टिप्लाय करतो. ठीक आहे. ते प्लस मग 2x इंटू दिस 2x अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके. ह्या 2xने ह्याला मल्टिप्लाय केलं. आता ह्याने याला मल्टिप्लाय करणार, मध्ये साईन प्लस, हे 2 कट झाले, इथं राहिला काय x इंटू, ठीक आहे, 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू हा रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. स्क्रीनमध्ये दिसतंय का? ओके. ही स्टेप परत पहा एकदा. याने मल्टिप्लाय केलं या टर्मला आणि नंतर याने या टर्मला मल्टिप्लाय केलं. हे 2 कट झाले. 2x इंटू दिस 2x अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 प्लस या टर्मने ह्याला मल्टिप्लाय केलं. एक्स न्यूमरेटरला फक्त एक्स ॲज इट इज, डिनोमिनेटरचं मल्टिप्लिकेशन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 ॲज इट इज आणि एक्स स्क्वेअर प्लस 1. मल्टिप्लिकेशन येत असेल सर्वांना. इथे पण हे 2 काय झाले, कॅन्सल झाले. ठीक आहे. देन वी गेट डी वाय अपॉन डी एक्स इज इक्वल टू, इथे राहिला काय एक्स अपॉन रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके. प्लस हिअर एक्स अपॉन 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके. आता या दोघांचा आपण LCM काढूयात, म्हणजे डिनॉमिनेटर सेम करूयात. डिनॉमिनेटर सेम करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ही टर्म ॲज इट इज इथे आहे. ठीक आहे.
कशाने इकडे मल्टिप्लाय करावं लागलं आपल्याला 2 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. याला पण मल्टिप्लाय करतो 2 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. न्यूमरेटरला केलं डिनोमिनेटरला पण डिनोमिनेटरला केलं न्यूमरेटरला पण, म्हणजेच 2 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ठीक आहे, हे माहिती असेल तुम्हाला. डिनोमिनेटर सेम करण्यासाठी यांचा LCM काढला. मग इथे काय आहे 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ही टर्म तर इथे ॲज इट इज होती. मग इकडे 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 ह्याला मल्टिप्लाय केलं, डिनोमिनेटरला केलं तर न्यूमरेटरला पण. हे माहिती असेल ना तुम्हाला. काय 1/3 प्लस 2 सपोज असं काहीतरी एक्झाम्पल आहे 1/3 प्लस 2/4. डिनोमिनेटर सेम करण्यासाठी याला मल्टिप्लाय करतो 4ने, ह्याला मल्टिप्लाय करणार 3ने. खाली 4ने डिनोमिनेटरला केलं तर वरती पण 4, खाली 3ने केलं तर वरती पण 3ने. म्हणजेच 4 1 4/3 4 12 प्लस 2 3 6/4 3 12. डिनोमिनेटर सेम, कॉमन 4 + 6 10. एक्झाम्पल दिलं एक, तेच करतोय आपण इथे. ठीक आहे, आता डिनोमिनेटर सेम झाला. dy/dx कॉमन घेतला डिनोमिनेटर. काय 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. न्यूमरेटरची ॲडिशन. काय न्यूमरेटर एक्स इंटू 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 आणि हा प्लस एक्स. ओके, यालाच आपण असं लिहू शकतो फायनल आन्सर dy/dx इज इक्वल टू, इथे पण एक्स आहे इथे पण एक्स आहे, एक्स कॉमन काढला, इथे राहिला काय 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. हा एक्स बाहेर काढला, राहिला काय प्लस 1. ओके, अपॉन खालचा डिनोमिनेटर 2 रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू एक्स स्क्वेअर प्लस रूटमध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके, हे झालं आपलं फायनल आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे. ठीक आहे, यालाच आपण असं लिहू शकतो y इज इक्वल टू 3 यालाच आपण असं लिहितो 5 इंटू 2x² मायनस 7x मायनस 5 रेस टू 5/3. ठीक आहे, रूट एक्स असेल तर रूट एक्सला आपण लिहितो x रेस टू हाफ. क्यूब रूट असेल तर आपण असं लिहितो x रेस टू 1/3. एक्स क्यूब रूट आणि त्याची पॉवर 5 असेल तर मी असं लिहू शकतो x रेस टू 5/3. हा आपला x, हा x त्याचं क्यूब रूट आणि त्याची पॉवर 5, म्हणून त्याला आपण लिहिलं काय 2x² मायनस 7x मायनस 5 रेस टू 5/3. ठीक आहे, माहिती असेल तुम्हाला. खाली प्लस 5 खाली काय प्लस 5/3 वरती गेला म्हणजेच मायनस होणार, त्याला असं लिहू शकतो आपण y इज इक्वल टू 3/5 इंटू 2x² मायनस 7x मायनस 5 रेस टू मायनस 5/3. यू शुड नो 1/रूट एक्स रेस टू हाफ 1/x रेस टू हाफ. याला खाली रेस टू पॉवर प्लस आहे, वरती गेली मायनस, म्हणजे x रेस टू मायनस 1/2. हाच रूल इथे यूज केला. मग आता ह्याला डिफरन्शिएट करूयात. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. dy/dx 3/5 कॉन्स्टंट, त्याला बाजूला काढूयात आणि डेरिव्हेटिव्ह कोणाचा d/dx 2x² मायनस 7x मायनस 5 रेस टू मायनस 5/3. ओके, एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला यूज करूयात. एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला काय आहे, एक्स रेस टू एन त्याचा डेरिव्हेटिव्ह एन इंटू एक्स रेस टू एन मायनस 1. मग इथे एन कोण आहे -5/3.
that is dy upon dx is equal to 3/5 n खाली म्हणजेच -5/3 x काय आपला 2x² - 7x - 5 to n - 1 म्हणजेच -5/3 - 1. पण आपण ह्याला x कन्सिडर केलं तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह dy d/dx कुणाचा डेरिव्हेटिव्ह 2x² - 7x - 5. ओके, देन dy upon dx here प्लस 5 कॅन्सल 3 कॅन्सल राहिला काय 1 आणि हे साइन -1 म्हणजेच मायनस इंटू 2x² - 7x - 5 तर पाहिजे -5/3 -1 स्क्रीनमध्ये दिसतंय का -5/3 -1 क्रॉस मल्टिप्लिकेशन तर आपल्याला काय मिळणार -5 - 3/3 म्हणजेच -8/3. ओके, मग इथं जर कॅल्क्युलेशन केलं तर हे मला मिळणार -8/3 डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, ह्या सेपरेट 3 फंक्शन आहेत मायनस साईन प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह 2x² चा डेरिव्हेटिव्ह 2 कॉन्स्टंट आणि x² चा डेरिव्हेटिव्ह x⁻n च्या फॉर्म्युलेने 2x म्हणजेच 2 इंटू x² चा डेरिव्हेटिव्ह 2x म्हणजेच 2x. ओके, -7 कॉन्स्टंट आणि x चा डेरिव्हेटिव्ह 1 म्हणून -7 आणि 5 चा डेरिव्हेटिव्ह 0. then we get dy upon dx is equal to minus हा बाहेर 2x² minus 7x minus 5 raised to -8/3 2 into 2x 4x minus 7 वरती पॉवर -8/3 आहे खाली घेतलं तर ते प्लस होणार म्हणजेच त्याला डिनोमिनेटरला घेऊयात तर dy upon dx हा -4x minus 7 आणि हा खाली 2x² minus 7x minus 5 raised to 8/3 वरती पॉवर मायनस आहे खाली घेतला डिनोमिनेटरला म्हणजेच काय झाली पॉवर प्लस आणि दिस इज फायनल आन्सर. ओके, क्वेश्चन नंबर 6 आहे क्वेश्चन फर्स्ट मधला लास्टचा क्वेश्चन. काय ब्रॅकेटमध्ये इन ब्रॅकेट रूटमध्ये 3x - 5 -1 अपॉन रूटमध्ये 3x - 5 ब्रॅकेट कंप्लीट रेस्ट टू 5. याला कन्सिडर करूयात y इज इक्वल टू इन ब्रॅकेट रूटमध्ये 3x - 5 -1 अपॉन रूटमध्ये 3x - 5 रेस्ट टू 5. ओके, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x याला डिफरन्शिएट करूयात विथ रिस्पेक्ट टू x. इज dy अपॉन dx. ठीक आहे, आता याला कन्सिडर केलं x याला कन्सिडर केलं x आणि आपल्याला माहिती आहे x⁻n चा फॉर्म्युला x⁻n चा डेरिव्हेटिव्ह आहे n इंटू x⁻n - 1 हा झाला आपला x⁻n n 5 म्हणजेच 5 इंटू रूटमध्ये 3x - 5 -1 अपॉन रूटमध्ये 3x - 5 रेस्ट टू n - 1 म्हणजेच 5 - 1 4. ओके, पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह इन ब्रॅकेट 3x - 5 -1 अपॉन रूटमध्ये 3x - 5. ओके, याला x कन्सिडर केलं x⁻n चा फॉर्म्युला काढून याचा डेरिव्हेटिव्ह लिहिला पण तो x नव्हता म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे, देअरफॉर dy upon dx is equal to 5 into in root 3x minus 5 minus 1 upon root मध्ये 3x minus 5 raised to 4. आता हा डेरिव्हेटिव्ह याचा सेपरेट आणि याचा सेपरेट दोन फंक्शन आहे, हा u आणि हा v u मायनस v
यूचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह, व्हीचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. मग ह्याला कन्सिडर केलं एक्स, मग रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह असणार आहे 1/2 रूटमध्ये 3x. ठीक आहे, आपण सेपरेट डेरिव्हेटिव्ह अप्लाय करू त्याच्यावरती. d/dx रूटमध्ये 3x - 5 मायनस d/dx. आता पहा 1/√3x - 5 याला मी कसं लिहू शकतो? 1/√x याला मी कसं लिहू शकतो? 1/x⁻½ यालाच मी कसं लिहू शकतो? व खाली ½ आहे प्लस वरती याला -½ मग याला मी असं लिहू शकतो 3x - 5 ½ ओके, यू शुड नो. Therefore dy/dx is equal to 5 into रूटमध्ये 3x - 5 मायनस 1/√मध्ये 3x - 5⁴. आता पहा ही टर्म ह्या सगळ्याला काय मल्टिप्लाय असणार आहे. ही जी टर्म आहे इकडे ज्या काही टर्म येतील सगळ्याला काय असणार आहे? मल्टिप्लाय असणार आहे. मग ह्याला कन्सिडर केलं रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूटमध्ये 3x - 5. पण तो x नाही म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह कुणाचा? 3x - 5चा. ओके, याचा विषय संपला. मायनस आता ह्याला कन्सिडर केलं x⁻n आहे, n काय झाला? हाफ, -½ मग x⁻n चा फॉर्म्युला यूज केला, n खाली आला म्हणजेच -½ खाली आला आणि 3x - 5 n इंटू x⁻n - 1 n काय -½ -1. ओके, प्रॅक्टिस पाहिजे डिफरंटिएशनचे एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी, प्रॅक्टिस पाहिजे. ठीक आहे. मग हिअर dy/dx इज इक्वल 5 इंटू रूटमध्ये 3x - 5 मायनस 1/√मध्ये 3x - 5 ओके ⁻⁴ ॲज इट इज. हिअर 1/2 रूटमध्ये 3x - 5 3x चा डेरिव्हेटिव्ह 3 कॉन्स्टंट आणि x चा डेरिव्हेटिव्ह आहे 1 म्हणून 3. ठीक आहे, 3 कॉन्स्टंट बाजूला ठेवला, x चा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस 5 चा डेरिव्हेटिव्ह 5 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस मायनस प्लस हाफ. हिअर 3x - 5 आता पाहिजे -½ क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजेच -1 - 2 2 इंटू -1 -2 अपॉन 2 -1 - 2 -3/2 म्हणजेच 3x - 5 -3/2. ठीक आहे, वरती आपली एक स्टेप राहिलेली आहे. काय राहिली? ह्याला x कन्सिडर केलं x⁻n n इंटू x⁻n - 1 पण तो x नव्हता म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह d/dx कुणाचा? 3x - 5. ठीक आहे, याला x कन्सिडर केलं x⁻n चा डेरिव्हेटिव्ह n इंटू x⁻n - 1 पण हा x नव्हता म्हणून परत त्याचा डेरिव्हेटिव्ह 3x - 5. ओके, मग याचं कॅल्क्युलेशन काय आलं? -½ -1 -3/2 इंटू आपला पुढचा याचा डेरिव्हेटिव्ह 3x चा डेरिव्हेटिव्ह 3 आणि -5 चा 0 कारण तो कॉन्स्टंट आहे. ओके, हिअर आता dy/dx इज इक्वल टू हिअर नो चेंज 5 इंटू रूटमध्ये 3x - 5 मायनस 1/√मध्ये 3x - 5 ॲज इट इज ⁻⁴. इन ब्रॅकेट पहा हा 3 इथे घेतो म्हणजेच 3/2 रूटमध्ये 3/2 इंटू 1/√मध्ये 3x - 5. ठीक आहे, प्लस
प्लस हा 3 याला मल्टिप्लाय करतो म्हणजेच इथे पण 3/2 इंटू 3x मायनस 5 रेश टू मायनस 3/2. ठीक आहे, आता बुक्समध्ये जे आन्सर दिले त्याप्रमाणे आपण सॉल्व्ह करूयात. dy/dx इज इक्वल टू 5 इंटू रूटमध्ये 3x मायनस 5 मायनस 1 रूटमध्ये 3x मायनस 5 रेश टू पॉवर 4. इथे पण 3/2 इथे पण 3/2 3/2 कॉमन काढला, आतमध्ये राहिला, आतमध्ये काय राहिलं इथे राहिला 1 रूटमध्ये 3x मायनस 5 3/2 बाजूला काढला, इथे राहिला काय प्लस 3x मायनस 5 रेश टू मायनस 3/2. ओके, पण वरती रेश टू मायनस 3/2 खाली याला की काय होणार प्लस, म्हणजेच ह्यालाच मी असं लिहू शकतो 1/3x मायनस 5 रेश टू 3/2. ठीक आहे, वरती पॉवर मायनस 3/2 होती, खाली याला प्लस झाला. आणि याला पण मी रूट 3x मायनस 2ला याला पण मी कसं लिहू शकतो 3x मायनस 5 रेश टू हाफ. सिम्प्लिफाय करूयात आपण बुक्स प्रमाणे. हा रूट 3x मायनस 5 होता, त्याला पण लिहिलं 3x मायनस 5 रेश टू हाफ, रूट म्हणजेच पॉवर हाफ. मग 3/2 इंटू 5 3 इंटू 5 ह्याचं मल्टिप्लिकेशन म्हणजेच 15 dy/dx याचं मल्टिप्लिकेशन काय येणार 3/5 15 अपॉन हा 2 इथे राहिला रूटमध्ये 3x मायनस 5 मायनस 1 रूटमध्ये 3x मायनस 5. ओके, हे सगळ्या टर्म हा ब्रॅकेट ह्याला काय मल्टिप्लाय आहे. मग 3/5 15/2. आता पहा 3x मायनस 5 रेश टू हाफ आणि 3x मायनस 5 रेश टू 3/2 यांचा LCM काय असणार आहे 3x मायनस 5 रेश टू 3/2 ह्या दोघांचा LCM. मग इथे पण 3x मायनस 5 रेश टू 3/2 येण्यासाठी याला मल्टिप्लाय करावं लागेल कशाने 3x मायनस 1 ने, सॉरी 3x मायनस 5 ने याला मल्टिप्लाय करावं लागेल 3x मायनस 5 ने, बरोबर. म्हणजे ह्याची पॉवर 1 आणि ही हाफ म्हणजेच काय 3/2 दोघांचा LCM. मग ते 3x मायनस 5 रेश टू 3/2 येण्यासाठी याला मल्टिप्लाय केलं डिनोमिनेटरला 3x मायनस 5 रेश टू हाफ याला मल्टिप्लाय केलं 3x मायनस 5. ठीक आहे, LCM काढण्यासाठी. मग खाली डिनोमिनेटरला केलं तर न्यूमिनेटरला पण म्हणजेच 3x मायनस 5 मायनस प्लस 1/3x मायनस 5 रेश टू 3/. ठीक आहे, याचा LCM काढण्यासाठी याला मल्टिप्लाय केलं 3x मायनस 5 ने, डिनोमिनेटरला केलं तर न्यूमरेटरला पण मल्टिप्लाय केलं. ठीक आहे, म्हणजेच नेक्स्ट स्टेप असणार आहे आता dy/dx इज इक्वल टू 15/2 ॲज इट इज रूटमध्ये 3x मायनस 5 मायनस 1 रूटमध्ये 3x मायनस 5 हिअर 3x मायनस 5 ह्याची पॉवर 1 प्लस हाफ ह्यांच्या पॉवरची काय होणार ॲडिशन. म्हणजेच मी असं लिहू शकतो 3x मायनस 5 रेश टू 3/2. ठीक आहे ना, याची पॉवर हाफ आणि याची पॉवर 1 x रेश टू हाफ इंटू x रेश टू 1. तर x कॉमन हाफ प्लस 1 म्हणजेच x रेश टू 3/2 हे माहिती असेल तुम्हाला. ठीक आहे, प्लस 1/3x मायनस 5 रेश टू 3/2 झाला डिनोमिनेटर सेम. देन dy/dx इज इक्वल टू 15/2 रूट इन ब्रॅकेट रूटमध्ये 3x मायनस 5 मायनस 1 रूटमध्ये 3x मायनस 5 हिअर डिनोमिनेटर सेम कॉमन घेतला 3x मायनस 5 रेश टू 3/2 आणि न्यूमरेटरची ॲडिशन म्हणजेच 3x मायनस 5 प्लस 1. डिनोमिनेटर सेम आहे, कॉमन घेतला न्यूमरेटरची ॲडिशन म्हणजेच dy/dx
dx इज इक्वल टू 15/2 ब्रॅकेटमध्ये 3x मायनस 5 मायनस 1 अपॉन रूटमध्ये 3x मायनस 5 आणि इथे राहिलं काय 3x मायनस 5 प्लस 1 3x मायनस 5 प्लस 1 मायनस 4 अपॉन 3x मायनस 5 रेज टू 3/2. ठीक आहे, आणि हे आन्सर आहे मागे. ठीक आहे, मागे टर्म इकडचे तिकडे झाले असतील, पहिल्यांदा ही टर्म असेल आणि नंतर ही असेल. ठीक आहे, आपल्या इथे पॉवर 4 लिहायचं राहिलं नाही का, पॉवर 4 रेज टू 4 ही पॉवर आपली लिहायची राहिली होती. ओके, हे झालं फायनल आन्सर.